अरे निलेश राणे बाळासाहेब ठाकरेंवर बोलला, काय केलं तू? ते मध्ये कुठे ते मला महाडचे ते दोन तीन टपोरे शिवसैनिक बोलले होते, निलेश राणेला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. अरे निलेश राणे रत्नागिरीत आला महामार्गातून, आता त्याच महामार्गातून परत मुंबईला जाणार आहे. जा कुठल्या औलादीचं असते दाखव, चल बघून घेऊया. धमकी देता आम्हाला, आम्ही काय वाईट बोललो होतो? वाटतची सभा कोणासाठी होती? या उदय सामंतनी वाटतच्या आणि तिकडच्या वरवड्याच्या त्या गावाची लोकांना, त्या गावामध्ये लोकांना पाण्यातून वंचित ठेवलं, पाण्यामुळे वंचित ठेवलं. तू आमदार आहेस, लोकांना पाणी देऊ शकत नाही? लोक तुझ्याकडे पाणी मागत होते, तुझा पैसा मागत नव्हते, तुझा डांबर मागत नव्हते. लोकांना पाणी नाही देत तुम्ही, आणि जर त्या लोकांनी आमच्या पक्षात प्रवेश केला तर अजून पाणी देणार नाही, अजून संकट तुमच्यावर आणू, अशा धमक्या दिल्या गेल्या. आणि मग सोबत आणला तो कब्बशी चोर खासदार. त्या काळ्याला तर मी पाठवणार मुंबईमध्ये 2019 काही झालं. तू साल्या मीटर चोरायचंच ना तिकडे, तुला परत धंद्याला लावतो वकवलेला. बघ तू 2019 राणेंच्या लागा नादाला लागायचं नाही. अरे खालच्या दर्जावर टीका कोणावर करतोय का? माजी मुख्यमंत्र्यावर. आम्ही आजपर्यंत कधी बाळासाहेबांबद्दल बोललो नव्हतो. ठीक आहे, मोठा माणूस आहे, मान सन्मान करायचा असतो. अरे तू एक माजी मुख्यमंत्र्याबद्दल बोलतो, मग आम्ही काय बाळासाहेबांबद्दल बोलतो? बोलायचं नाही काय? अरे तुझा देव तुझ्या देवाला ठेव, मी माझा देव माझ्या देवाला ठेवीन. ठाकरेंची आबरू परत सांगतो रस्त्यावर काढीन, आमच्या नादाला लागायचं नाही. त्या मातोश्रीच्या कुठल्या माळ्यावर काय काय व्हायचं आम्हाला माहितीये. आणि तेव्हाही सांगितलं होतं, आजही सांगतो, लोक सांगावर कपडे ठेवणार नाही एकदा ठाकरे कसे आहेत ते कळल्यावर. आणि मला असं वाटलं होतं की फार मोठा उद्रेक होईल, सगळे शिवसैनिक चौताळतील, अंगावर येतील, हे साले सगळे हिजडे निघाले. एकाच्या मध्ये दम नाही, लांबून सभा घेत आहेत लांबून. त्यांना पण माहिती आहे खरं काय ते. निलेश राणे तेव्हा अर्धवटच बोलला होता, पण एक फाईट वातावरण टाईट झाला का नाही? म्हणून सांगतो तोंड उघडायला देऊ नका, आम्ही विकासावर बोलतो. माझ्या लोकांना पाणी पाहिजे होतं, रत्नागिरीच्या जनतेला पाणी पाहिजे होतं, निलेश राणे आवाज उठवणार. मिरकरवाड्यामध्ये रस्ता होत नव्हता, निलेश राणे आवाज उठवणार. आज रत्नागिरीला जागतिक शहर निलेश राणेला बघायचं, आमच्या सगळ्या रत्नागिरीकरांना बघायचंय. आणि इथे वाद कसला चालू आहे की नगराध्यक्ष कोण? नगराध्यक्ष राजीनामा कुठे देतोय? भैरीच्या मंदिरात. यांचा वाटोळ अटळ आहे, म्हणजे लोकांना ग्रहित धरलं.